प्रसन्न अ? काय कसा आहे पिक्चर? अहो पिक्चर भारी आहे, VFX मस्त झाले पिक्चरचं. पण तुम्हाला सांगू का, ह्या बॉलिवूड वाल्याने ना प्रेमाची भाषाच बदलली आहे. का? अहो आमची पोरं का नाही पुरीने इम्प्रेस करण्याच्या नादात कर्ज बाजारी झाली तरी पोरगी म्हणती वी आर जस्ट फ्रेंड. आणि इकडे बॉलिवूड मध्ये बघा, आल्यानं रणवीरला बघितलं की संपला विषय. एका सेकंदात प्रेम, दुसऱ्या सेकंदात केसरी या गाणं चालू. अरे आलिया ट्रेंडिंग मध्ये चालली रे, तिची ऍक्टिंग कशी आहे? अहो अख्ख्या पिक्चर मध्ये ती फक्त शिवाच करत्या. शिवा शिवा तुम्हें ये हो क्या रहा है शिवा? तुम्हें कुछ दिख रहा है क्या शिवा? शिवा ये दोरे कैसे पड़ रहे हैं शिवा? 2 दिवसापूर्वी भेटल्या त्याला आणि जणू काय असं 7-8 वर्षाचं प्रेम असले का. शिवा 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 आणि मला मॅडम एक लॉजिक कळालं नाही. 2 दिवसापूर्वी ते आलिया रणबीरला भेटल्या आणि ह्याच्यासोबत वाराणसी तिकडे गुरुजीचा आश्रम. अहो मला अशी 2 दिवसापूर्वी एखादी पुरगी भेटली असती ना आणि मी तिला म्हटलं असतं चल वाराणसी म्हणली असते. दादा तुझी तू त्या वाराणसीला काशी कर, तुझ्या अस्त्रांच्या नादात जीव माझा जायचा. अजून जॉब नाही काय नाही, तुझी तू आपली तिकडे काशी कर